लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे आरक्षण क्रांती मोर्चा। लहुजी शक्ती सेना या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रमुख रस्त्यावरील मार्गक्रमणाद्वारे मुंबई आझाद मैदानावर दिनांक 24/3/2023 रोजी आंदोलन करण्यात येणार आहे। या मोटारसायकल प्रचार रॅलीनिमित्त परंडा तालुक्यात संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, महाराष्ट्र कोर कमिटी प्रदेश अध्यक्ष कैलासभाऊ खंदारे, उस्मानाबाद धाराशिव जिल्हाध्यक्ष शिवाजी गायकवाड, कोर कमिटी जिल्हाध्यक्ष बालाजी गायकवाड, परंडा तालुकाध्यक्ष लक्ष्मण चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष गणेश शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष मोरे तसेच महाराष्ट्र कार्यकारी सदस्य रोहित खडसे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते। यावेळी आपली भूमिका मांडताना विष्णुभाऊ कसबे, नगर स्वच्छ झाली, नगर स्वच्छ झाली, ती केरसुनी हा व्यवसाय गेल्या अनेक युगापासून आणि पिढ्यानपिढ्या हा मातंग समाज या राज्यामध्ये या देशामध्ये करत असताना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1881 साली या ठिकाणच्या जुलमी राजवटीने ब्रिटिश सरकारने मातंग समाजाला जो सातत्याने या ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध बंड करायचा, अनेक बंडामध्ये अनेक ब्रिटिशांना या ठिकाणी मृत्यूच्या दारामध्ये पोहोचवणारा, अनेक ब्रिटिशांना अनेक क्रांतिकारकांनी या ठिकाणी पळकडून सोडत असताना त्या अनेक क्रांतिकारकांच्या मागे जी फळी या ठिकाणी उभी होती ती मातंग समाजाची होती। या मातंग समाजाला, या राष्ट्रभक्त देशप्रेमी आणि बंडकरी मातंग समाजाला जेरबंद करण्यासाठी ब्रिटिश सरकारने 1881 साली एक कायदा या राज्यामध्ये अंमलात आला। त्याला गुन्हेगारी जात असं त्याला नाव दिलं गेलं, ज्याच्यामुळं या ठिकाणी जे उपेक्षित शोषित पीडित जो समाज आहे, जो देशप्रेमी समाज आहे, जो सातत्याने ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत राहिला, तो मांग गारुडी, मांग रामोशी, पारधी, भिल्ल या जातींना या ठिकाणी गुन्हेगार जात म्हणून घोषित करण्यात आलं। या सर्व जातींना 3 वेळच्या हजेऱ्या या ठिकाणी सुरू झाल्या आणि या 3 वेळच्या हजेरीपैकी 2 वेळची हजेरी सकाळची आणि संध्याकाळची हजेरी आमच्या लोकांना मांगवड्यामध्ये गावातल्या चावडीवर जाऊन द्यावी लागायची आणि रात्री 12च्या नंतर गावचा पाटील आमच्या मांगवड्यामध्ये येऊन आमच्या लोकांच्या हजेऱ्या घ्यायचा। अशा जाचक कायद्यामुळं या ठिकाणी एक वेळची जरी हजेरी चुकली तर मातंग समाजाला त्या ठिकाणी 3 महिन्याचा कारावास भोगावा लागायचा। अशा प्रचंड जाचक अशा कायद्यामुळं, जुलमी कायद्यामुळं मातंग समाज जो परंपरागत जे आपले व्यवसाय या ठिकाणी होते तो सदन होता। पूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिश येण्यापूर्वी या ठिकाणी त्याचे अनेक व्यवसाय या ठिकाणी चालायचे। अनेक कलाचा अधिपती असलेला हा मातंग समाज हा या ठिकाणी मंगलवाद्य वाजवण्यासोबतच तो अनेक वस्तू या ठिकाणी तयार करायचा आणि अनेक वस्तू त्याच्या बनवलेल्या या ठिकाणी गावामध्ये, शहरामध्ये त्या विक्रीला जायच्या। त्याच्यामध्ये दोरखंड असतील, टोपल्या असतील, त्याचबरोबर सर्वात महत्वाचं जे साधन होतं ते म्हणजे केरसुनी। ज्या केरसुनीमुळे या ठिकाणी स्वच्छतेचा धर्म या मांगानीच या जगाला सर्वात पहिला दिला। त्याच्यानंतर आता विविध राष्ट्रपुरुषांनी, संतांनी, साधू संतांनी किंवा या देशातल्या राजकीय नेत्यांनी द्यायला सुरुवात केली। मात्र खऱ्या अर्थाने याच मातंग समाजाने या देशाला आणि या जगाला स्वच्छतेचा धर्म काही युगापूर्वी हा दिलेला आहे। मात्र दुर्दैवाने आजची परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी 3 वेळच्या हजेरीच्या जाचक जुलमी कायद्यामुळं या ठिकाणी मातंग समाजाला आपले या ठिकाणी बनवलेल्या वस्तू वेगवेगळ्या आठवडी बाजारला त्या ठिकाणी जाऊन विक्री करून त्याचा उदरनिर्वाह होत नव्हता। कारण पूर्वीच्या काळी या ठिकाणी आमची साधनं नव्हती, प्रवासाची साधनं नव्हती, त्यामुळं चालत जाऊन या ठिकाणी सर्व डोक्यावरती सगळ्या केरसुनीचा भार घेऊन त्याला वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी वस्तू विकायला लागायच्या। अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हा मातंग समाज असताना केवळ या 3 वेळच्या हजेरीमुळे या ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये आम्ही राष्ट्रभक्त, देशप्रेम आणि या ब्रिटिशांच्या विरुद्ध सातत्याने लढत राहिल्यामुळं या ठिकाणी मातंग समाजाचे सगळे व्यवसाय या ठिकाणी बंद झाले। कालांतराने स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी मातंग समाजाला आरक्षणाचा लाभ न मिळाल्यामुळं परत त्याला पुन्हा एकदा आपल्या पूर्वीच्या
व्यवसायाकडे त्याला वळावं लागले असल्याने या ठिकाणी मातंग समाजाने पुन्हा एकदा आपला हा केरसुनीचा वाजवण्याचा बँडचा हा सगळा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला. आज महाराष्ट्र राज्यातील अनेक गावामध्ये या ठिकाणी केरसुनीचे फळ बनवले जातात, त्याला त्या ठिकाणी बाजारामध्ये नेऊन विकले जातात. दुर्दैवाने मात्र मागच्या काही काळामध्ये जर आपण पाहिलं तर मागील 30-40 वर्षापूर्वीचा आपण जर काळ पाहिला तर या ठिकाणी मातंग समाजाच्या केरसुन्या सर्व दूरपर्यंत ह्या विकल्या जायच्या. मात्र गर्वाने नायलॉन त्यांनी रस्सी बनवली आणि अनेक अशा काही कंपन्या निघाल्या की त्यांनी प्लॅस्टिकचे झाडू बनवायला सुरुवात केली. दुर्दैवाने स्वातंत्र्यानंतर देखील या ठिकाणी मातंग समाजाच्या पदरी या ठिकाणी उपेक्षा आलेली असताना राज्य सरकारची ही जबाबदारी आहे की जे परंपरागत जे मातंग समाजाचे जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायाला या ठिकाणी कुठेतरी चालना दिली पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी उभा राहण्यासाठी त्यांना बाजारपेठा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. या पद्धतीची मागणी या ठिकाणी राज्य सरकारकडे आम्ही करणार आहोत. निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये हा लवजी शक्ती सेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरातील मातंग समाजाचे विषय आणि प्रश्न आम्ही मुंबईकडे घेऊन निघालोत. या अनुषंगाने या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून पोहोचल्यानंतर या परांडा नगरीमध्ये या ठिकाणच्या सगळ्या समाज बांधवांनी प्रचंड उत्साहामध्ये या रॅलीचं स्वागत केलेलं आहे. निश्चित या ठिकाणी सर्व समाज संपूर्ण राज्यभरातील हा कुठेतरी आज जागरूक होत असताना येणाऱ्या आपल्या भावी पिढीच्या भवितव्याचा आज विचार करत असताना निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये या सरकारला सर्वगी करून सोडल्याशिवाय लवजी शक्ती सेना आणि महाराष्ट्रातला मातंग समाज स्वस्थ बसणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय लवजी. धन्यवाद. लहुजी शक्ती सेनेचे आधारस्तंभ ज्यांना आपण सरसेनापती म्हणतो. मित्रांनो, किती सखोल मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते अवलोकन करण्याची आपल्याला गरज आहे. ही लढाई नुसत्या एकट्या लहुजी शक्ती सेनेची नाही तर बांधव सकल मातंग समाजाची ही लढाई आहे. जोपर्यंत विष्णुभाऊंचे हात आपण बळकट करणार नाही तोपर्यंत मातंग समाजाला कुठलंही माणुसकीचं स्थान मिळणार नाही. म्हणून या महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं या महाराष्ट्र सरकारला एक विनंती करतो, हरामखोरांनो, जोपर्यंत आमच्या मागण्या तुम्ही मान्य करीत नाही तोपर्यंत ही लहुजी शक्ती सेना स्वस्थ बसणार नाही. ज्ञानोबा काकासाहेब हेडके, महाराष्ट्र न्यूज संपादक.